ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बचा अमेरिकेलाच फटका बसलेला आहे। जर्मनी 1200 टन सोनं परत मागणार आहे। अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हच्या तिजोरीमध्ये जर्मनीचं 1200 टन सोनं आहे। जर्मनीच्या या निर्णयामुळे डॉलरची जागतिक गरज कमी होणार आहे। अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिलला पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये रेसिप्रोकल टॅरिफ चीन आणि भारतासह विविध देशांवर लादत त्यांनी ते जाहीर केलेलं होतं। डोनाल्ड ट्रम्प यांच्या या घोषणेचे दूरगामी परिणाम आता दिसू लागलेले आहेत। जर्मनी आता अमेरिकेमधील फेडरल रिझर्व्हच्या तिजोरीमध्ये ठेवलेलं आपलं 1200 टन सोनं परत मागण्याच्या हालचाली त्यांनी सुरू केलेल्या आहेत। या सोन्याची किंमत 120 अब्ज डॉलर इतकी आहे। जर्मनीच्या या निर्णयामुळे डॉलरची जागतिक गरज कमी होणार आहे आणि त्यामुळे आता मोठ्या उलथापालथीची शक्यता वर्तवली जाते।